घरोघरी जाऊन कायदे विषयक जनजागृती अभियान सांगलीतील एनएस सोटी विधी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचा उपक्रम। सांगली राष्ट्रीय विधिक सेवा प्राधिकरण यांच्या वतीने देशभरात दिनांक 31 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर पर्यंत कायदेविषयक जनजागृती अभियान राबवण्यात येत आहे। याचाच एक भाग म्हणून जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तर्फे विधी शाखेतील विद्यार्थ्यांना सोबत घेऊन हा उपक्रम विविध तालुक्यातील खेडोपाडी जाऊन शिबिराचं आयोजन केलं जात आहे। जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा विधी सेवा प्राधिकरण अध्यक्ष RS राजदेकर सचिन प्रवीण नरडेले यांनी जिल्हा कायदेविषयक साक्षर करण्याबाबत बैठक घेऊन मार्गदर्शन केलं। NS सोटी विधी महाविद्यालय विद्यार्थ्यांनी तालुका मिरज बुधगाव येथे शनिवारी दिनांक 5 रोजी घरोघरी जाऊन विविध कायद्यांची माहिती तसेच नागरिकांना त्यांचे कायदेशीर हक्क अधिकार याबाबत जनजागृती तसेच मार्गदर्शन केलंय। यामध्ये महिलांचा नागरिकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आलाय। नागरिकांना कायदेविषयक माहिती पत्रक देखील देण्यात आलंय। राष्ट्रीय विधी सेवाकरण प्राधिकरणाच्या वतीने देशभरामध्ये कायदेविषयक जनजागृतीचा जो मोहीम राबवण्यात आली आहे त्याचाच एक भाग म्हणून सांगली जिल्ह्यामधील वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये 10 तालुक्यातील वेगवेगळ्या ठिकाणी जनजागृती मोहीम राबवण्याचं काम सुरू आहे। त्याचाच एक भाग म्हणून आम्ही NSOT लॉ कॉलेजचे विद्यार्थी आज मिरज तालुक्यातील बुधगाव या गावी येऊन नागरिकांमध्ये कायदेविषयक जनजागृतीची माहिती पोहोचवली तसेच नागरिकांमधून त्याचा प्रतिसादही मिळाला। या अभियानासाठी आमच्या NSOT लॉ कॉलेजचे प्राचार्य श्री सौदी सर, देशपांडे सर, जोशी सर, कुलकर्णी मॅडम आणि कुर्णे सर यांचे सहकार्य लाभले। तसेच मी राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण सांगलीच्या पदाधिकाऱ्यांचे मी आभार व्यक्त करतो। तसेच या अभियानाचा जास्तीत जास्त लोकांनी फायदा करून घ्यावी ही माझी विनंती। ब्युरो रिपोर्ट SBN मराठी सांगली।